सो सर, कंपनी स्थापन झाली, शेअर्स लोकांकडून घेतले किंवा शेअर्स लोकांनी विकत घेतले, याच्यामध्ये जे एक्सचेंज असतं त्या कंपनीने कसं जायचं आणि लोकांनी कसं जायचं एक्सचेंज पर्यंत? पहिल्यांदा कसं असतं की कंपनी स्थापन झाली तर पुढे असं होतं की कंपनीचं समजा उत्पादन सुरू झालं, पहिले 2 वर्ष कंपनीला काही फायदा झाला नाही असं समजू. कारण काय असतात, टीचिंग प्रॉब्लेम असतात. कुठची गोष्ट अशी असते व्यवसाय की ती हळद आणि होगोरी असं होत नाही. सुरुवातीला 2 वर्ष कंपनीला काही फायदा झाला नाही असं समजू. तिसऱ्या वर्षी असं झालं की कंपनीचे उत्पादन लोकांनी विकत घेतले, त्यांना आवडले आणि कंपनीला घसघशीत फायदा झाला. उदाहरणार्थ 12 लाख रुपये, हे आकडे सगळे काल्पनिक आहेत. तिसऱ्या वर्षी कंपनीला 12 लाख रुपये फायदा झाला. आता हा 12 लाख रुपये फायदा जो आहे नेट प्रॉफिट, तो कोणाला मिळणार? अर्थातच 3 लाख लोकांना. कारण त्यांनी कंपनीच्या भांडवलामध्ये 10,000 रुपये घातले. त्यामुळे हा जो 12 लाख रुपये फायदा आहे ना, तो 3 लाख लोकांना विभागून दिला जाणार. म्हणजे प्रत्येकाच्या वाटणीला किती येतील? 4 रुपये. 12 लाख भागिले 3 लाख, 4. आता हे जे 4 रुपये त्यांना फायदा मिळाला आहे, तो कशावरती मिळाला? 10 रुपयाचा एक शेअर त्याने घेतला, त्याच्यावरती 4 रुपये फायदा मिळाला. त्याला शेअर बाजाराच्या भाषेमध्ये म्हणतात की त्यांना 4 रुपये डिव्हिडंड मिळालेलं आहे. ओके. आता 10 रुपयाचा शेअर, 4 रुपये डिव्हिडंड, मग टक्केवारीचा विचार केला ना, ते डिव्हिडंड किती होतं? 40% होतं. 10 वर 4, 100 वरती 40. मग कंपनी म्हणते की आम्ही 40% डिव्हिडंड दिला. हा जो विषय ना, हा इतका सोपा आहे. आता पुढच्या वर्षी समजा कंपनीला जास्त फायदा झाला, जास्त डिव्हिडंड देईल. कमी फायदा झाला, कमी डिव्हिडंड देईल. फायदा झाला नाही, डिव्हिडंड देणार नाही. कारण हे फिक्स इन्कम नाहीये. कंपनीला प्रॉफिट होईल त्या प्रमाणामध्ये डिव्हिडंड मिळणार आहे. आता तात्पर्य मग मी अशाच कंपनीचा शेअर घेईन की मला खात्री आहे की मंडळी चांगली आहे, व्यवसायाने की नाही करते. हे कंपनी, शेअर होल्डर, डिव्हिडंड हे सगळं अतिशय सोपं आहे. त्यामुळे न करण्यासारखं काही नाही. पण लोकांना उगीच वाटत असतं ग्रॅज्युएट नाही, बीकॉम नाही.